एखादं गाणं जन्माला येणं म्हणजे ही दैवी गोष्ट असते. असंच काहीसं या गाण्याच्या बाबतीतही घडलं की काही वर्षांपूर्वी मी एका रिहर्सलमध्ये असताना अचानक बाहेर मोठा पाऊस पडू लागला आणि मी शरीराने जरी त्या रिहर्सलमध्ये असलो तरीसुद्धा माझं मन हे पावसाशी संवाद साधू लागलं आणि मला अकस्मातपणे या चार ओळी सुचल्या. त्या ओळी अशा होत्या, आज हिरवा देखावा, आज अंगणात पाणी, ऐक सांगतो पाऊस तुझी माझीच कहाणी. त्या ओळी सुचल्या त्या खऱ्या, पण ते जणू एक बीज होतं आणि त्या बीजाचं रोपात आणि पुढे एका मोठ्या वृक्षात रूपांतर होणं यामागे देखील एक रुचकर अशी कहाणी आहे. मी संजीवनीजींच्या मिरेच्या ॲल्बममध्ये बासरी वाजवायला गेलो होतो आणि झालं असं की रेकॉर्डिंग स्टुडिओच्या बाहेर पडत असताना मी संजीवनीजींना सांगितलं, संजीवनीजी ऐका, मी चार ओळी लिहिल्या आहेत. त्यांनी जे शब्द ऐकवले ते इतके सुंदर होते की मी त्याला म्हटलं की मोहित ह्याचं गाणं बनलं पाहिजे. आणि घरी जाता जाताच मला या गाण्याची चालही सुचली. ती चाल अशी होती, आज हिरवा देखावा, आज अंगणात पाणी, ऐक सांगतो पाऊस तुझी माझीच कहाणी, तुझी माझीच कहाणी. अतिशय सुंदर चाल बांधलेली होती. तर मग मी त्याला म्हटलं की अरे आता शब्द झाले, चाल झाली, आता ह्याचं पुढे गाणं करायला आणखीन पुढे शब्द लिहिले गेले पाहिजेत. त्यांचं असं म्हणणं होतं की ह्याला एक क्रॉस लाईन पण यायला पाहिजे. क्रॉस लाईन ही मुखड्याचीच पुढची ओळ असते. मी विचार केला की चला आपण ह्यांनी जे शब्द लिहिले आहेत ते जरा पुरुष मनाचे आहेत, एक स्त्री मनाचा आविर्भाव सुद्धा त्याच्यामध्ये मी प्रयत्न करते लिहायचा. आणि पावसाची इतकी मजा असते, पावसाकडनं स्फूर्ती मिळते आणि बस मलाही शब्द सुचले. आज न्हाऊन निघाली तरू वेलींची पालवी, तुझ्या बाहूत बहरी एक धुंद रातराणी, एक धुंद रातराणी. ती क्रॉसलाईन एवढी सुंदर झाली होती की माझी पूर्ण खात्री पटली की आता या काव्याचं एक सुंदर गाणं होणारच. आणि याच उत्साहाने मी या गाण्याच्या तयारीला लागलो. असं करत करत पहिला अंतराचा झालाच, पण त्याच्यानंतर एक प्रश्न होता. तो प्रश्न असा होता की दुसऱ्या अंतराचं काय, त्याचे शब्द काही लिहिले गेले नव्हतेच. मी परत संजीवनीजींना फोन केला आणि त्यांना असं सांगितलं की संजीवनीजी, हा दुसरा अंतरा जो आहे तो तुम्ही लिहायचा आहे. नभ उतरू आलं गाण्यामध्ये एक खूप सुंदर शब्द आहे, तो आहे उबारा. तसा तुझा उबारा. आणि मला ह्या शब्दाचं मला म्हणजे खूप आकर्षण आहे. मी म्हटलं चला ह्या शब्दाचा आसरा घेऊया आणि लिहूया. आणि आपसुकच शब्द सुचले मला, तुझ्या मिठीचा उबारा नांदे मम स्पंदनात. त्यावर मला लगेच एक ओळ सुचली, आज जागते नव्याने आस एक अंतरात. त्यावर तिसरी ओळ त्यांची होती, त्यावर मला सुचलं, सौख्य सात जन्मांचे लाभे ह्याच निमिषात. जणू उतरून आले सात स्वर्ग या ठिकाणी, ऐक सांगतो पाऊस तुझी माझीच कहाणी. उतरून आले सात स्वर्ग या ठिकाणी, ऐक सांगतो पाऊस तुझी माझीच कहाणी, तुझी माझीच कहाणी. अशा प्रकारे हे गाणं तयार झालं. हे गाणं आता तुमच्या पुढे सादर आहे. आशा आहे की तुम्हाला हे गाणं आवडेल आणि तुमचं प्रेम आणि आशीर्वाद आम्हाला लाभतील. आणि तुमचे खूप खूप आशीर्वाद मिळो, खूप प्रतिसाद मिळो, खूप लाईक्स मिळो, खूप हिट्स मिळो, अशी तुम्हाला प्रार्थना. आणि असंच प्रेम तुमचं लाभत राहो. खूप खूप धन्यवाद. सांगतो पाऊस तुझी माझीच कहाणी, तुझी माझीच कहाणी, आज हिरवा देखावा.